हाय मैत्रिणींनो, आज आपण बनवूयात ऑनियन एग कबाब। तर त्यासाठी मी असा छानपैकी लांबट असा आकाराचा कांदा असा बारीक चॉप करून घेतलेला आहे। तो आपल्याला घ्यायचा आहे एका भांड्यामध्ये पूर्णपणे। मी तर 10 ते 12 कांदे घेतलेले आहेत आणि याच्यामध्येच आपल्याला एकच मिरची इथं बारीक चॉप करून ती पण ह्याच्यामध्ये आपल्याला ॲड करायची आहे। अशा प्रकारे आपल्याला आणि हे हाताने आपल्याला थोडंसं असं फोडून घ्यायचे आहेत हे। आणि ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे 1 टेबलस्पून मीठ। मिठानं काय होणार आहे, याला पाणी सुटणार आहे आणि आपल्याला ते पाणी सुटणं फार गरजेचं आहे यासाठी। तर आता हाताने आपल्याला असं ते खूप छान असं थोडंसं मॅश करून घ्यायचं आहे। बघा, कांदा असा मोकळा मोकळा झाला पाहिजे। आणि आत्ताच बघा मीठ घातल्यावर जरासं पाणी व्हायला सुटायला लागलेलं आहे। तर आता हे आपल्याला असं पाणी सुटणं फार गरजेचं आहे। तर आता हे असं आपलं छानपैकी आपण करून घेतलेलं आहे। आणि आता आपल्याला हे एक 10 ते 15 मिनटं आपल्याला झाकून ठेवायचं आहे, म्हणजे याला छान पाणी सुटेल। 10 मिनटं होत 10 ते 15 मिनटं झालेली आहे। तर तुम्ही बघू शकता आपण हे झाकून ठेवलेलं, याला इतकं सुंदर असं छान पाणी सुटलं आहे। बघा तुम्ही बघू शकता, हे फक्त कांद्याचं पाणी आहे बरं का। हे बघा कांदा आणि मीठ टाकलं तर ह्याचा इतका छान वास येतो। ह्याच पाण्यामध्ये आपल्याला जेवढं बसेल तेवढं आपल्याला काय करायचं आहे, हे बेसन पीठ आहे चण्याचं पीठ, ते आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचं आहे। आपल्याला वाटलं तर आपण आणखीन ॲड करू शकतो। आता याच्यामध्ये आपल्याला थोडंसं लाल तिखट घ्यायचं आहे, पाव चमचा चिली फ्लेक्स घ्यायचे आहेत, पाव चमचा हिंग घ्यायचा आहे 1 चिमट आणि अद्रक लसूण पेस्ट। आपल्याला मिठाचं आता मीठ मात्र आपल्याला आपण मगाशी जे कांद्यामध्ये मीठ सोडलेलं की नाही ते आपल्याला पाणी सुटण्यासाठी सोडलेलं। आता आपल्याला मीठ घालायचं आहे ते आपल्याला ह्याचे टेस्टसाठी आपल्याला घालायचं आहे, कारण आपण बेसन ॲड केलेलं आहे। त्यात आपल्याला याच्यामध्ये टेस्ट अकॉर्डिंग आपल्याला एक अर्धा चमचा मीठ घालायचं आहे आणि अर्धा चमचा धणे आणि जिरेपूड आपल्याला याच्यामध्ये ॲड करायची आहे। आता आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचं आहे कोथिंबीर थोडीशी जास्त घ्यायची, अगदी प्रमाणाच्या बाहेर पण नाही, पण थोडीशी जास्त घ्यायची। आणि आपल्याला याच्यामध्ये वरतून अजिबात पाणी घालायचं नाही आहे, कारण का हे जे पाणी सुटले ना ह्यातच आपल्याला हे संपूर्ण असं छानपैकी मिक्स करायचं आहे। आपल्याला वाटलं तर आपण ह्याच्यामध्ये आता आपल्याला अजून थोडंसं बेसन पीठ आवश्यक आहे, त्यामुळे आपण थोडंसं अजून 1-2 चमचे बेसन पीठ याच्यामध्ये ॲड करणार आहोत। तर आपलं हे संपूर्ण असं आता हे आपण बॅटर तयार करून घेतलेलं आहे। तर आता आपल्याला आणखीन काय लागणार आहे, बॉइल्ड एग्स। तर आपण ते बॉईल केलेले आहेत आणि असे छानपैकी आपण असे त्याचे एकाच 4 पीसेस असे करून घेतलेले आहेत। आपल्याला हे येल्लो योक पण ह्यातच ठेवायचं आहे। तर अशा प्रकारे आपल्याला हे कटिंग करून घ्यायचे आहे। तर आपल्याला काय करायचं आहे, हाताला थोडंसं पाणी लावायचं आहे आणि आपल्याला हे जे बॅटर आहे हे बॅटर आपल्याला असं घ्यायचं आहे आणि त्याचे असे छानपैकी आपल्याला चपटे असे आणि आपलं जे आपण अंडं जे होतं ना एग आपलं त्याच्यामध्ये असं घालायचं आहे आणि मस्तपैकी आपल्याला ते असं याचं फिलिंग करायचं आहे एगचं त्याच्यावरती आणि असं मस्तपैकी ते पॅक करून घ्यायचं आहे। अगदी छान असं पॅक करायचं आहे आणि तुम्हाला हवा तसा तुम्ही आकार देऊ शकतो। हे बघा मी अशा प्रकारे त्याला आकार दिलेला आहे। तर हे असे आपल्याला सगळे करून घ्यायचे आहेत मस्तपैकी। बघा खूप सुंदर असा आकार हा झालेला आहे। तर अशा प्रकारे आपण हे सगळे बनवून घेऊयात। आपण इथं बघा 1 वाटी रवा घेतलेला आहे, त्यात अगदी मी थोडीशी 1 चिमट अशी लाल मिरची पूड घालणार आहे आणि पाव चमच्यापेक्षा कमी 1-2 चिमट फक्त मी थोडंसं मीठ घातलेलं आहे। हे आपल्याला छानपैकी सगळं एकत्र करायचं आहे असं मस्तपैकी। आणि हे आपले बघा कबाब तयार आहेत। आता आपण गॅसवर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे। तर चला आपण हे मस्तपैकी क्रिस्पी तळून घेऊयात। झाले का बघूयात आपलं तेल आपलं गरम झालं आहे। गॅसची फ्लेम आपल्याला लो करायची आहे। तर आता आपण
तर हे बघा, आपण आता हे छानपैकी असे याच्यामध्ये 2 प्रकारे आपल्याला असंही तळता येतात किंवा रवा लावून पण आपण तळू शकतो. मी रवा लावून एक दाखवणार आहे तळून आणि मग साधे एक तळून दाखवणार आहे. आता हा विदाऊट रवा न लावता आपण तळणार आहोत. आपल्याला लो फ्लेमवरच हे तळून घ्यायचे आहेत. हे क्रिस्पी असे तळून झालेले आहेत. तर आपण हे असे सगळे काढून घेऊयात. हे बघा, हा रवा लावलेला आहे, विदाऊट रवा लावलेला. तुम्ही कोणत्याही प्रकारे करू शकता. तर आपले हे आता आपण सगळे असे छानपैकी तळून घेऊयात, कुरकुरीत क्रिस्पी. तर मैत्रिणींनो, हे आपले कबाब तयार झालेले आहेत बरं का. हे बघा, हे इतके अप्रतिम आणि कुरकुरीत, इतके क्रिस्पी होतात, खूप छान लागतात. हे तुम्ही सॉसबरोबर खाऊ शकता आणि ह्याच्यावर तुम्ही मायोनीज पण स्प्रेड करू शकता. तर तुम्ही हे कबाब नक्की करून बघा, खूप मस्त लागतात. आणखीन अशीच एक रेसिपी घेऊन आपण भेटूया परत. बाय.